The first point, okay, some heavenly bodies revolve around the planet. These are called as satellites. प्रत्येक पृथ्वीचा मी तुम्हाला बोललो आहे की प्रत्येक प्लॅनेटचा एक स्वतंत्र सॅटेलाइट असतो आणि आपल्या अर्थचं सॅटेलाइट आहे जो मून. There are some smaller heavenly bodies that revolve around the sun. They are called dwarf planets. हे तुम्हाला विचारू शकतात की जे छोटे छोटे बॉडी हेवनली बॉडीज आहेत जे ते सनच्या अवतीभोवती असतात त्यांना काय बोलतात तर त्यांना डॉफ प्लॅनेट बोलतात. बिटवीन द प्लॅनेट्स मार्स अँड द ज्युपिटर देर इज अ बॉन्ड ऑफ अ न्युमरस स्मॉल हेवनली बॉडीज अँड दे आर ॲस्ट्रॉइड्स. आणि आपले जो मार्स प्लॅनेट्स आणि ज्युपिटर त्यांच्यामध्ये जे हेवनली बॉडीज असतात मार्स आणि ज्युपिटरच्या मध्ये त्यांना बोलतात ॲस्ट्रॉइड बोलतात, त्यांना ॲस्ट्रॉइड बोलतात. मित्रांनो सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे ऑन 22 ऑक्टोबर 2008मध्ये द इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन्स ISRO दॅट मीन्स इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन लॉन्च अ स्पेसक्राफ्ट टू द मून. आपल्या चंद्रावर त्यांनी 2008मध्ये 22 ऑक्टोबरला एक स्पेसक्राफ्ट त्यांनी जस्ट लॉन्च केलेला आहे आणि त्या मिशनचं नाव आहे चंद्रायन. तुम्हाला एक्झामला विचारू शकतात आणि हा जो चंद्रायनचा प्रश्न खूप MPSCच्या एक्झामला पण विचारलेला होता. तर डोंट फॉरगेट द डेट, द ऑन 22 ऑक्टोबर 2008. The second one, Mangalayan, is another important Indian space mission. It is known as that MON means what? Mars orbit missions. It's called as same only MOM. Sorry, and it was launched on 5th November. Don't get a confused between the Chandrayaan and Mangalayan. The Chandrayaan was launched on 22nd October, and the that MOM, that is Mangalayan, it is launched on the 5th November 2013. Now this was the first chapter. Now one more point is there from the first chapter, that is that Rakesh Sharma became the first Indian astronaut to go into space in 1984. He spent 8 days on a space. हा प्रश्न विचारू शकतात की राकेश शर्मा कोण होता आणि हे तर सर्वांना माहिती आहे की ही वॉज अ लाईक ॲस्ट्रोनॉट आणि ही वॉज अ फर्स्ट इंडियन ॲस्ट्रोनॉट टू गो अँड स्पेंड 8 days. तुम्हाला डेट इयर विचारू शकतात अँड द इयर वॉज 1984. The second chapter is the motion of the earth. ओके द हिअर याच्यामध्ये जर तुम्ही जस्ट तुम्ही नजर टाकू शकता याच्यामध्ये मला काही इतकी इम्पॉर्टंट नाही वाटलं पण मला 2-3 पॉईंट असे वाटले ते खूप महत्त्वाचे असू शकतात. द पिरियड फ्रॉम द न्यू मून टू द नेक्स्ट the period from the one new moon to the next is called a lunar. फॉर एक्झाम्पल आज पौर्णिमाचा दिवस आहे आणि आज या महिन्यातली पौर्णिमा तर पुढच्या महिन्यातली पौर्णिमा याच्या मध्यंतरी जो कालावधी असतो त्याला लुनर असे म्हणतात आणि इट हॅज अबाउट 28 to 30 days. ओके अँड द डेज ऑफ द लुनर मंथ आर कॉल्ड तिथीज. जे पौर्णिमाचे म्हणजे ज्या महिन्यातली पौर्णिमा आणि त्या महिन्यातली पौर्णिमा दोन्ही महिन्यातल्या ज्या पौर्णिमेच्या मध्ये जे दिवस येतात त्याला तिथी असे सुद्धा म्हणतात. तर मित्रांनो हा थर्ड टॉपिक आहे द अर्थ अँड इट्स लिव्हिंग वर्ल्ड. मी तुम्हाला जस्ट टेक्स्टबुकमध्ये टॉपिक दाखवतो, एक मिनिट. ओके दिस इज द थर्ड चॅप्टर ऑफ द अर्थ अँड इट्स लिव्हिंग वर्ल्ड. ओके दिस इज अ डायग्रॅम वेअर चिल्ड्रन यू कॅन सी द ॲटमॉस्फिअर, हायड्रॉस्फिअर, लिथॉस्फिअर. ॲटमॉस्फिअर म्हणजे द आणि हायड्रोस्फिअर म्हणजे आणि लिथॉस्फिअर म्हणजे हे समजणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर मी तुम्हाला जस्ट मी काही हेडिंग केलेलं आहे ते तुम्हाला वाचून दाखवतो. ऑन द सर्फेस of the earth we find land in some places and water in other. The earth is surrounded by the atmosphere. There are living things on land, in water and in the air. ओके लिव्हिंग थिंग्स आपल्याला कुठे कुठे भेटणार, लँडमध्ये भेटणार, वॉटरमध्ये भेटणार आणि एअरमध्ये सुद्धा भेटणार. तर त्याला ॲटमॉस्फिअर असे म्हणतात. आणि हायड्रोस्फिअर म्हणजे त्याच्या पाण्यामध्ये किंवा जमिनीवर आणि जस्ट आपण हवेमध्ये जे लिव्हिंग थिंग्स असतात त्यांना हायड्रोस्फिअर असे सुद्धा म्हणतात. आणि तुम्ही हा खालचा भाग बघू शकतात, जिथे पूर्ण खडकांचा भाग आहे त्याला असं लिथोस्फिअर म्हणतात. आणि बायोस्फिअर म्हणजे असा भाग की त्याच्यामध्ये सर्व काही मिक्स झालेलं आहे. यू कॅन सी दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट. कॅन यू चिल्ड्रन, दिस इज अ पिक्चर ऑफ अवर अर्थ. आणि 2/3 जो पार्ट आहे तो वॉटरनी कवर केलेला आहे आणि 1/3 लँडनी केलेला आहे.
So it means like 29% it is covered by the land and 71 it's covered by the water. Now the fourth topic, it's very important. These are the points. लिव्हिंग वर्ल्ड जो थर्ड टॉपिक आहे त्यामधलं काहीतरी इम्पॉर्टन्स आहे ॲनिमल विषयी आहेत. द पोलार बिअर इज अ सीन ओनली इन द स्नो बाउंड पोलार रिजन. म्हणजे पोलार बिअर जो हा ॲनिमल आहे तो फक्त तुम्हाला स्नो बाउंड रिजनमध्ये भेटणार. सेकंड, झेब्राज आर फाउंड इन द आफ्रिका. झेब्राज हे फक्त तुम्हाला आफ्रिकामध्येच भेटणार. झेब्रा हे तुम्हाला फक्त आफ्रिकेतच भेटणार. थर्ड, कंगारूज आर फाउंड ओनली इन ऑस्ट्रेलिया. याच्यावरून एक म्हणजे जे ऑडमॅनमध्ये पण असे क्वेश्चन विचारतात की पोलार, सपोज हा जो पोलार बिअर आहे तुम्हाला स्नो बिअर्ड जो स्नो भाग असतो त्यामध्ये भेटणार. झेब्रा आफ्रिकेमध्ये भेटणार. कंगारू हा ऑस्ट्रेलियात भेटणार. किंवा एशियामधलं कोणते ॲनिमल देऊ शकतात. तर तुम्हाला ऑडमॅन आउट असे सुद्धा प्रश्न विचारू शकतात त्यामध्ये. आणि हे जे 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 आपण डिस्कस केलं अबाव ऑल द ॲनिमल्स आर नॉट फाउंड इन एनी अदर रिजन. मीन्स झेब्रा यू विल नॉट गेट इन इंडिया अँड कंगारू यू विल नॉट गेट इन श्रीलंका और इन एनी पार्ट ऑफ एशिया. दॅट विल कम इन ऑस्ट्रेलिया ओनली. सो दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट. अँड एलिफंट्स अँड लायन्स आर फाउंड इन द रिजन ऑफ हॉट क्लायमेट. एलिफंट आणि लायन्स आहेत हे तुम्हाला जगात कुठेही जिथे गरमी जिथे जास्त उष्णता जास्त असते तिथे ते तुम्हाला भेटतात. द फिफ्थ वन, जो फिफ्थ चॅप्टर आहे, सॉरी, the fifth topic, it is the families and values. Everyone in the family must have a say in the decision making. Means in the family if there are 5 to 6 members, 5-6 लोक असते घरामध्ये, तर प्रत्येकाला एक अधिकार असतो बोलायचं, स्वतंत्र असतं की मला आज हे जेवायचं आहे, मला ते करायचं, मला इथे जायचं आहे. प्रत्येकाचं डिसिजन इज एव्हरीबडीज डिसिजन्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. यू कॅनॉट फोर्स और यू कॅनॉट कंपेल टू एनीबडी टू डू एनी वर्क. You have to listen others and you have to tell others. Now that in fifth lesson मध्ये fifth chapter मध्ये it's very important. Here this is a very important line which I have to tell you children. टॉलरन्स म्हणजे आपण एक सहन करणं, सहनशक्ती आणि कोऑपरेशन. टॉलरन्स आणि कोऑपरेशन्स मेक आर कम्युनिटी लाईफ द हार्मोनियस अँड पीसफुल. म्हणजे आपण कोणाला सहन केलं किंवा आपली सहनशक्ती चांगली असेल तर त्याने आपली जी लाईफ आहे, सोशल लाईफ आहे, ती खूप चांगली पीसफुल आहे आणि एकदम चांगली कोऑपरेटिव्ह बनते. आणि प्रत्येकामध्ये टॉलरन्स हा गुणधर्म असणे खूप जरुरी आहे. सिक्स्थ हा टॉपिक आहे मित्रांनो, रूल्स आर फॉर एव्हरी वन. ओके, वी आर द citizens of India and we are in country, our country is democratic country and we have to follow some rules and regulations. आपल्याला नियम पाळायलाच लागेल. आपण कोणतेही नियमाचे किंवा कायद्याचे आपण कायदाभंग करून कोणतेही काम करू शकत नाही. याच्यामध्ये सर्वात पहिलं मित्रांनो या टॉपिकमध्ये मला जे इम्पॉर्टंट वाटलं की आफ्टर इंडिपेंडन्स द वोटिंग एज वॉज 21 इयर. म्हणजे आपल्याला 1947 साली जे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तर त्याच्यानंतर 21 वर्षानंतर आपण वोट करू शकत होतो. बट आफ्टर 1988 1988 नंतर हा रूल बदलला आहे आणि त्याचं वोटिंग करण्याचं जे आहे, माणूस हा 18 वर्षाच्या नंतर वोटिंग करू शकतो. द सेकंड थिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, STIमध्ये आला होता आणि TATमध्ये सुद्धा येऊ शकतो मित्रांनो. सावित्रीबाई फुले हॅड टू फाईट अ ग्रेट बॅटल फॉर अ वुमन्स एज्युकेशन. सावित्रीबाई जे आपल्याला सर्वांना माहिती की त्यांना मुलींची शाळा त्यांनी सुरू केलेली आहे आणि त्यांनी खूप मुलींसाठी कार्य केलेले आहेत. पण सर्वात मोठं म्हणजे हर कलीग फातिमा शेख प्रोव्हाइडेड हर विथ व्हॅल्युएबल असिस्टंट इन